नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. भाजप आणि जेडीएस पक्षातल्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षात प्रवेश. कारवार विरोधी पक्षात असून सुद्धा उदरगतीची कामा करची ताकद आमदार आरवी देशपांडे यांच्याकडे असा. देखून रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या भाजप आणि जेडीएस पक्षातल्या कार्यकर्त्यानं रामनगर हिंगा काँग्रेस कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या वेळार काँग्रेसचे आमदार आरवी देशपांडे हेमी शाल घालून तेमका काँग्रेस पक्षात स्वागत केले. या वेळार माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष विनय देसाई, राज्य किसान काँग्रेसचे प्रधान कार्यदर्शी रवी रेडकर, विनोद देसाई, प्रणव देसाई, गुरुनाथ कामत आणि पदाधिकारी हजर असले. या ग्रामपंचायत सदस्य आहेत रुक्मिणी हरिजन, या बीजेपी पक्षामध्ये होत्या. आज बीजेपी पक्ष सोडून काँग्रेस पक्षात रोहिदास नाईक, बाजारपुरम पंचायत. विनोद हरिजन बीजेपी पक्षातून काँग्रेस पक्षामध्ये येत आहे. बाजारपुरम पंचायत बीजेपी पक्षामधून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. आणि रामनगर संतोष शेठ बीजेपी मधून काँग्रेसमध्ये आहे. पक्ष प्रवेश केलेल्या सर्व पुढे राज्यात कंत्राटी पद्धतीचेर काम करतल्या आणि इतर दिसमजुरी पौर कार्मिकालो अनिर्दिष्ट संपाचो मुख्यमंत्र्याक इशारो. कारवार कर्नाटक राज्याच्या विविध म्युनिसिपल कार्मिक संघटना आणि तितूत दिसमजुरी काम करच्या संघटित CITUच्या मार्फत मुख्यमंत्र्याक समान काम समान वेतन या नियमाप्रमाणे कायदो लागू करू जाय म्हणून नापेक्षा अनिर्दिष्ट संप करचो इशारो जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हाधिकारी आणि तहसीलदारामार्फत या संघटनेत मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमकास अर्जी सुपूर्द केला. कारवारात शुक्रवार सकाळी 6:30 वाजताना CITU प्रमुख यमुना गांवकर हेमगेल्या नेतृत्वात हो संप चल्लो. प्रत्येक संघ संस्थेत दिसमजुरीचेर कित्येक वर्षांपासून कामगार थोड्याशा पगारात काम करतात. तेमका सुप्रीम कोर्टाच्या निकाला नियमाप्रमाणे समान काम समान वेतन या आधाराचेर हे कार्मिक सेवेत कायम जातपर्यंत सरकारान ठरयिल्लो पगार पूर्ण दिवू जाय. अशा विविध विषयाच्या अटीचेर या योजनेचे राज्यातल्या अशा कामगारांन राज्याच्या सगळ्या जिल्ह्यातल्या कामगारांन अर्ज मुख्यमंत्र्याक दिला. जर तर मागणी पूर्ण करनात तर पुढे अनिर्दिष्ट संप करचो इशारो दिला असे प्रसार माध्यमाक कळयला. ಎಲ್ಲರೂ ಕಾಯಂ ಮಾಡಲೇಬೇಕು. गोय राज्यातल्यान बेकायदेशीर सोरो व्हरतना आरोपीक मुद्देमाला सकट अटक. चित्ताकला पोलिसांनी कारवाई. कारवारच्या माजाळी चेकपोस्टा लागीं सुमार 36,300 रुपये किमतीचो गोंय राज्यात तयार जाल्लो विविध रितीचो चोरीचो सोरो वाहनांतल्यान व्हरतना आणि या कृत्याक वापरिल्ली 4 लाख किमतीचे वाहना बरोबर आरोपी मुडगेरी अंगडी निवासी
निजामुद्दीन बाबजी बबरुद्दीन खतिबा हेम ताब्यात घेतला। चित्ताकोला पोलीस ठाण्याचे PSI विश्वनाथ निंगोळी हेम गेल्या विशेष पथकान 24 मार्चाक सांजेचे धाड घालून ही कारवाई केली। हेच पयलीं या आरोपीचेर असे गुन्हे दाखल झाले आसात अशें कळला, पण काही अधिकाऱ्याला वरद आसतना सुटतालो। पण आता चित्ताकोलाच्या पोलीस टीमीन तेमचेर पाळत दवरून आरोपीक मुद्देमाला सकट अटक केला। या धाडीत चित्ताकोला पोलीस ठाण्याचे कर्मचारी महादेव सिद्दी, बसप्पा कित्तूर, रजत गौडा हे भाग घेयलो। माजाळीत अबकारी अधिकाऱ्याला धाडीत 46,000चे मद्य ताब्यात, मंगळूरचे आरोपी अटक। कारवार 24 मार्चाक सकाळी 9:15 वाजताना मंगळूर अबकारील्या जोड पंगडान अबकारी उपायुक्त कारवार हेमगेल्या खास बातमेन माजाळी हिंगा तपासणी करताना पेजेरो स्पोर्ट्स कार नंबर KA19 MF1942 या वाहनात 16.410 लिटर गोवा मध्य, 7.920 लिटर गोवा बियर तसेच 1.5 लिटर गोवा वाईन हे चोरीन व्हरतना तपास अधिकाऱ्याला तपासात सुमार अंदाज 46,346 रुपयेचो गोवा मध्य आणि वाहनाची किंमत 10 लाख सगळे मेळून 10,46,346 रुपये किमतीचो माल अबकारी पोलिसांनी ताब्यात घेतलो। आरोपी पिंटो रोज डेल बंड्स हॉटेल रोड मंगलोर हेमका ताब्यात घेतला। अबकारी अधिकारी श्री PK हळदणकर हेमी आरोपी पिंटो हेमचेर प्रकरण दाखल केला असे प्रसार माध्यमांक कळयला। रामनगरातल्या सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात रक्तदान शिबिर। जोयडा रामनगरातल्या सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात आज मोरिया मित्रमंडळ रामनगर हेमगेले वतीन 63 जणांना रक्तदान केले। या शिबिराची सुरुवात तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुजाता उक्कली, प्रकाश बबलेश्वर, परशुराम देसाई आणि मोरिया मित्रमंडळाचे पदाधिकारी हेमगेले वतीन दिव पेटवून केले। या शिबिरात युवकांन बरो प्रतिसाद दिलो। मंडळाचे अध्यक्ष परशुराम देसाई हेमी सगळ्याले उपकार मानले। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।